बऱ्याचदा पेशंट्सला युरिन इन्फेक्शन आहे की व्हॅजानल इन्फेक्शन यामध्ये कन्फ्युजन असतं. सो बोथ आर डिफरंट थिंग्स. युरिन इन्फेक्शन म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, ज्यामध्ये आपल्याला सिम्पटम्स कोणते जाणवतील की युरिनची फ्रिक्वेन्सी वाढणार, पेन होणार, थेंब थेंब युरिन होणार. परत युरिन इन्फेक्शनमध्ये तुम्हाला थंडी वाजून ताप येणं किंवा नॉशिएटिंग होणं हे सिम्पटम्स पण असतात. आणि व्हॅजानल इन्फेक्शनमध्ये पेशंटला व्हाईट डिस्चार्ज होतो, परत प्रचंड प्रमाणात इचिंग असतं आणि तिथे रॅशेस असतात. जर व्हॅजानल इन्फेक्शन झालं आहे तर त्या पेशंटला युरिनमध्ये पण थोडी आग होऊ शकते, पण फीवर, नॉशिया होणं किंवा थेंब थेंब युरिन होणं हे टिपिकल युरिन इन्फेक्शनचे सिम्पटम्स असतात. मग यातलं नेमकं तुम्हाला कोणतं इन्फेक्शन झालं आहे हे तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट करूनच मग तुम्ही ट्रीटमेंट स्टार्ट करावी.